पालकांना खूप आनंद झाला, माझ्यापेक्षाही जास्त. कारण रिझल्ट लागला त्याच्यानंतर आईने पहिला शाळेतील मुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक सर त्यांची खूप इच्छा होती की राधनीला 100% मिळावेत. त्यांनी खूप प्रोत्साहन दिलं म्हणून आज मला मिळू शकले 100% असं मी म्हणते. खरं दोन्ही सब्जेक्ट आवडते आहेत खूप, पहिलीपासूनच. बाबा माझे शिक्षक आहेत, त्यामुळे गणित 5वी स्कॉलरशिप 8वी स्कॉलरशिपचा जो बेस होता तो त्यांच्यामुळे माझा बराच क्लिअर झालेला. त्यामुळे गणित खूप आवडीचं, शिक्षकांची इच्छा होती ती मी पूर्ण केली म्हणून मला देखील आनंद खूप झाला. म्हणजे अभ्यास म्हणजे काय, आपण काहीतरी नवीन शिकतो. माणूस हा जिज्ञासू असतो, म्हणजे त्याला काहीतरी जाणण्याची नवीन आशा असते ना. तर आपण काहीतरी नवीन शिकतोय असं समजून अभ्यास केला तर तो त्यात मजा सुद्धा येईल आणि अभ्यास करायला असं कुठलं टेन्शन येणार नाही. एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटमध्ये A ग्रेड मिळाली. एलिमेंटरीमध्ये राज्याची जी गुणवत्ता मेरिट लिस्ट लागते त्याच्या 100 मुलं काढतात, त्याच्यामध्ये 41 नंबर आला. अशा बऱ्याच कला आहेत, चित्रकला, रांगोळी, शाळेत ज्या स्पर्धा होतात, वक्तृत्व, निबंध. आता 10वी आहे म्हणून काय काय मुलं सोडून देतात, म्हणजे हे बघायचं नाही. पण मला असं वाटतं की ह्या कला आपण जपल्या पाहिजेत. जी आपली आवड आहे आपण आपल्यामध्ये शोधा ती, आणि मग त्याच्यानुसार तुम्ही आपलं करिअर निवडा, आपल्या आवडी जपा. कोणतरी जबरदस्तीने सांगतंय की हेच कर तसं नको. आपली आवड असेल ती जपून काय ते करा, एवढंच सांगायचं आहे. तुमच्याकडे सातत्य असेल, मेहनत करण्याची तयारी असेल तर यशाला गवसणी घालणं सहज शक्य होतं. हाच मूलमंत्र वापरून देवगडच्या SMG हायस्कूलची विद्यार्थिनी राधनी विवेक कुलकर्णी हिनं 10वीत घवघवीत यश मिळवलंय, तेही अगदी 100 पैकी 100. याच तिच्या यशाचा फॉर्म्युला आपण समजून घेणार आहोत आजच्या विशेष भागात. राधनी, आपलं खूप खूप अभिनंदन पहिल्यांदा, आणि कौतुक सुद्धा. देवगडसारख्या तालुक्यामध्ये तुम्ही जे यश मिळवलं ते वाखाणण्याजोगंच आहे. पण जेव्हा तुम्हाला हा रिझल्ट मिळाला त्यावेळी नेमक्या काय भावना होत्या तुमच्या? खरं तर पालकांना खूप आनंद झाला, माझ्यापेक्षाही जास्त. कारण रिझल्ट लागला त्याच्यानंतर आईने पहिला शाळेतील मुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक सर त्यांची खूप इच्छा होती की राधनीला 100% मिळावेत. त्यांनी खूप प्रोत्साहन दिलं म्हणून आज मला मिळू शकले 100% असं मी म्हणते. खरं आणि एक स्वप्न होतं पाहिलेलं की 100% मिळावेत. नंतर पेपर झाल्यावर नंतर खात्री पटली की 100% मिळतील. पण असं लक फॅक्टर असतं ना की पडते की नाही, धाकधूक असते, तसं होतं. पण देवाच्या आशीर्वादाने जे काही झालं ते खूप चांगलं झालं, एवढंच. म्हणजे खात्री होती तुम्हाला की 100 पैकी 100 मिळणारच? म्हणजे साधारण पेपर झाल्यानंतर हा तुम्हाला अंदाज आलेला का? हो. कारण म्युझिकचे मार्क्स होते त्याच्याबरोबरच ते ऍड होणार होतं. बरोबर. आणि तुम्हाला तुमचं आम्ही मार्कशीट सुद्धा बघितलं, त्यामध्ये गणित आणि संस्कृत या विषयांमध्ये तुम्हाला 100 पैकी 100 आहे. खरं तर गणित म्हटल्यानंतर अनेकांना त्याचा कंटाळा असतो, आधी मला सुद्धा आहे. पण तुम्ही त्यात 100 पैकी 100 मिळवलात, तर ते कसं शक्य केलं? अगदी संस्कृत सारख्या विषयामध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या आहेत, इतरही विषयात आहेत, पण यामध्ये तुम्ही अगदी रेकॉर्ड ब्रेक केलाय. कारण दोन्ही सब्जेक्ट आवडते आहेत खूप, पहिलीपासूनच. बाबा माझे शिक्षक आहेत, त्यामुळे गणित 5वी स्कॉलरशिप 8वी स्कॉलरशिपचा जो बेस होता तो त्यांच्यामुळे माझा बराच क्लिअर झालेला. त्यामुळे गणित खूप आवडीचं. त्याचप्रमाणे शाळेतल्या शिक्षिका पंडित मॅडम या आम्हाला संस्कृत शिकवतात, खरंच खूप सुंदर शिकवतात. त्यांच्या हाताखाली आत्तापर्यंत यावर्षी 5-6 मुलं 100 पैकी 100 त्यांनी मिळवलेत मार्क. त्यामुळे त्यांचे सुद्धा सहाय्य आहे आणि गणित विषयाची आवड आहे, त्यामुळे आहे. म्हणजे घरात थोडक्यात शैक्षणिक वातावरण आहे, बाबा शिक्षक असल्यामुळे. पण कडक शिस्त असते का, म्हणजे अमुक वेळेतच अभ्यास करायला हवा, एवढाच करायला हवा? नाही, बाबा असतात गावी, मी देवगडमध्ये राहते तिकडे आईसोबत. त्यामुळे असं तुला 100%च मिळायला पाहिजे असं सुद्धा काही नाही. ते मी माझं बघितलेलं स्वप्न म्हणजे मला हवेत असं, एवढंच. पण जेव्हा तू शाळेमध्ये गेलीस हा रिझल्ट लागल्यानंतर, किंवा तू भेटली असशील, बोलली असशील शिक्षकांशी, तेव्हा त्यांनी तुला काय सांगितलं, कसं कौतुक केलं तुझं? त्यांनी पहिलं म्हणजे सांगितलं की आमची जी अपेक्षा होती, इच्छा होती, ती तू पूर्ण करून दाखवलीस. हे त्यांचे भाव जे होते ते मला खूप भावले. मेन म्हणजे त्यांची शिक्षकांची इच्छा होती ती
मी पूर्ण केली म्हणून मला देखील आनंद खूप झाला. एवढंच. बरोबर. पण आता आपण थोडंसं अभ्यासाच्या नियोजनाकडे येऊया. आता कुठलीही परीक्षा असली की ती प्रत्येक परीक्षा आपल्यासाठी महत्त्वाची असते. मग त्यासाठी अभ्यासाचं नियोजन पण तेवढंच असणं गरजेचं असतं. आता बोर्डची म्हटल्यानंतर थोडंसं दडपण असतं, नाही म्हटलं तरी. आपण कितीही रोजच्या रोज अभ्यास केला असला तरीही. मग तुझं नियोजन कसं होतं? म्हणजे दिवसातून तू किती वेळ अभ्यासासाठी द्यायचीस? तसं म्हणायचं झालं तर 10वीचं वर्ष जेव्हा सुरू झालं, म्हणजे आता काही मुलं जी आता 9वीतून 10वीत जात आहेत त्यांनी आतापासून अभ्यास सुरू केला असेल. मी मे महिन्यामध्ये प्रत्येक विषयाचे एक चॅप्टर संपवले होते. आणि नंतरचं नियोजन असं होतं की नंतर 8 महिने उरतात एकूण. त्यापैकी 7 महिने, त्या 7 महिन्यांमध्ये मी सायन्स 1 मध्ये एकूण 10 चॅप्टर्स आहेत, सायन्स 2 मध्ये एकूण 10 चॅप्टर्स आहेत, एकूण 20 झाले. म्हणजे प्रत्येक महिन्याला 3 चॅप्टर संपवायचे असं नियोजन करून मी 7 महिन्यात ते संपवले. आणि 8व्या महिन्यात रिव्हिजन पेपर्स असतील ते वगैरे सोडवले. आणि प्रत्येक दिवसाचं म्हणायचं झालं तर शाळा असते 8 ते 1:30 पर्यंत. नंतर 1:30 ते 3 मी आराम करायचे, काही नाही बाकी. 3 ते 6 पर्यंत होमवर्क असेल किंवा मी जास्तीत जास्त ऑफलाईन क्लास कुठला केला नाही मी. ऑनलाईन जे काही असेल, ऑनलाईन वरती माझ्याकडे टॅबलेट आहे, त्याच्यावरती मी व्हिडिओ बघायचे, त्यात सगळं समजून घ्यायचे, नोट्स वगैरे काढायचे. 3 ते 6 हे झालं की परत 7:30 पर्यंत काय कुठला तबल्याचा क्लास असेल तिकडे वगैरे. परत रात्री आल्यावरती सेल्फ स्टडी, म्हणजे आपण मोबाईल घ्यायचं नाही, काहीच नाही, आपलं पुस्तक हातात आणि एक वही तेवढं घ्यायचं आणि 1-2 तास आपलं तेवढं करायचं सेल्फ स्टडी. असं एक नियोजन होतं. आणि दिवसात असं ठरलेलं नव्हतं की आज 2-3 तास अभ्यास करायचा, असं काही नाही. असं ठरवलं होतं की प्रत्येक चॅप्टरमध्ये एखादा टॉपिक असेल तो मी त्या दिवसात संपवणारच, झोपणार नाही, त्याशिवाय जेवणार नाही, असं ठरवलेलं होतं. त्यामुळे त्याला 2 तास लागून देत किंवा 5 तास लागून देत काही फरक नाही पडत, तेवढ्या वेळेत काय असेल ते. पण हे सगळं नियोजन तू केलंस की तुला कोणी मार्गदर्शन केलं किंवा कोणी तुला गाईडलाईन दिला की तू अशा पद्धतीनं तुझं अभ्यासाचं एक नियोजन ठेव किंवा त्या पद्धतीनं तू अभ्यास कर, असं कोणी सांगितलं का? मार्गदर्शन शिक्षकांचं शाळेतल्या बरंच आहे. पण एवढं तू अगदी मायक्रो लेवलने जे केलंस ते स्वतः केलं? ते स्वतःच होत आहे. ते म्हणजे जेव्हा मे महिन्याची सुट्टी होती तेव्हा मी सगळे चॅप्टर्स मोजून ठेवलेले, त्याच्यातले केवढे प्रत्येक महिन्यात काय काय करायचे ते तेवढे ठरवून ठेवलेले आधी. त्यामुळे नंतर काय ताण पण आला नाही कसला. बोर्डच्या वेळी ते झालं मग व्यवस्थित सगळं शेवटी. पण जेव्हा एक्झाम होते किंवा एक्झामला तुम्ही जाता त्यावेळी थोडासा ताण येतो, मग तो मॅनेज तू कसा केलेलास? पहिला पेपर मराठीचा होता. मराठीच्या पेपरच्या वेळी खूप भीती होतीच, प्रत्येकाला असते पहिल्या पेपरची. अगदी पेपर लिहिताना हात पण थरथरत होते. पण नंतरच्या पेपर मध्ये गॅप असतो, त्यामुळे अभ्यास व्यवस्थित होतो आणि खात्री असते की आपण केलंय, आपलं 100% केलंय, आपलं जे होईल पेपरला येईल आपण व्यवस्थित लिहायचं. तुझं शिक्षणाबद्दल तू सगळं सांगितलंस की तुझं अगदी सूक्ष्म नियोजन होतं आणि त्या पद्धतीनं तू अभ्यास केलास, एक्झाम दिलीस, तो ताण तू व्यवस्थित हाताळला आणि अगोदरपासूनच अभ्यास करत असल्यामुळे ताण आला नाही. पण या व्यतिरिक्त सुद्धा तुझ्या अनेक ॲक्टिव्हिटी आहेत, अनेक तू छंद सुद्धा जोपासतेस, त्याबद्दलही आम्हाला जाणून घ्यायचं आहे. तसं म्हणायचं झालं तर माझे छंद आहेत, बासरी वाजवते मी. बासरी स्वतः यूट्यूबवरती जे व्हिडिओ येतात त्याच्यामार्फत शिकले. 7वी पासून 3 वर्ष झाली आता, तेव्हापासून हळूहळू शिकते. आणि तबल्याच्या मध्यमा पूर्णपर्यंत 5 परीक्षा झाल्या आहेत, त्याचे मार्क्स मला ॲड झाले 10वी मध्ये, तो एक ए आहे. आणि एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटमध्ये ए ग्रेड मिळाली. एलिमेंटरीमध्ये राज्याची जी गुणवत्ता मेरिट लिस्ट लागते त्याच्या 100 मुलं काढतात, त्याच्यामध्ये 41 नंबर आला. अशा बऱ्याच कला आहेत, चित्रकला, रांगोळी, शाळेत ज्या स्पर्धा होतात, वक्तृत्व, निबंध. आता 10वी आहे म्हणून काय मुलं सोडून देतात, म्हणजे हे बघायचं नाही. पण मला असं वाटतं की ह्या कला आपण जपल्या पाहिजेत, असल्या पाहिजेत, त्याशिवाय नाहीतर विरंगुळा राहणार नाही मनाला, कंटाळा येणार, अभ्यास अभ्यास, त्यात काही मजाच नाही ना. आणि कला असणे हे खरंच महत्वाचं आहे, कारण ती पुढे पण उपयोगी पडते भविष्यामध्ये. त्यामुळे ती खूप जपली आहे. त्या कलेचा फायदा तुला आता सुद्धा झालाय खरं तर. हो. पण तो
तू अभ्यास किंवा तू सराव कधी करायचीस मग एवढ्या सगळ्या अभ्यासातून वेळ काढून मग ते हा. कसं मॅनेज केलंस? तेच आता शाळा झाली की 3 वाजेपर्यंत 1:30 ते 3 मध्ये वेळ असतो, तेव्हा मी दुपारचं चित्र वगैरे घेऊन बसायचे, चित्र काढायचे किंवा बासरी असेल, तबला असेल, तेवढ्या वेळेत प्रॅक्टिस पण होते, फ्रेश पण होतं, म्हणजे शाळेत जो ताणतणाव असतो तो पण मोकळा होतो. नंतर परत संध्याकाळी म्हटलं तर संध्याकाळी एखादा तबला वगैरे वाजवला ते सुद्धा चांगलं असतं, तेव्हा वेळ मिळतो, त्यामुळे होतं. आणि कसं ऑफलाईन क्लास नाहीये त्यामुळे बराच वेळ होता, दुपारपासून बरोबर. ते रात्रीपर्यंत पूर्ण वेळ होता. सकाळी पण मी काही लवकर उठायचे नाही, जसं असेल म्हणजे सकाळी उठते 6ला, कारण शाळा असते 8ची, बरोबर. लवकर उठावं लागतं. रात्री सुद्धा 11 वाजता वगैरे झोपायचे. म्हणजे तुझं इंग्लिश मिडियम होतं की मराठी? सेमी मीडियम. सेमी मीडियम. मग त्याचा फायदा तुला कितपत होतो असं वाटतं सेमी इंग्लिश. सेमी माध्यमाचा? आता मॅथ्स आणि सायन्स इंग्लिशमध्ये असलं तर 11वी 12वीत पण बरं पडणार. आता मी सायन्स स्ट्रीम घेणार आहे, हा. त्यामुळे ते एक बरं पडेल. आणि इतिहास आणि भूगोल आता मराठीत आहेत मला, ते कसे इंग्लिशमध्ये मला थोडं कठीण वाटतं, म्हणजे आपली काही मातृभाषा नाही ती, त्यामुळे मी पहिलंच बाबांनी मला सेमी मीडियममध्ये घातलं, त्याचा खूप फायदा होतोय. इतिहास कसं आपला आजूबाजूचा प्रदेश वगैरे सगळं मराठीत माहिती असेल तर बरं पडतं, त्यामुळे ते सगळं चांगलं समजून आहे. घ्यायला समजून मदत घ्यायला खूप मदत मिळते. हो. पण आता हे जे तू कला जपतेस म्हणालीस किंवा 10वीच्या ह्याच्यात सुद्धा तू त्यात सातत्य ठेवलंस, तर त्यासाठी घरातल्यांचा पाठिंबा कसा होता? घरातल्यांचा खूप पाठिंबा आहे. म्हणजे आई अक्षरशः आता तबलाच्या क्लासला सोडणे किंवा कुठल्याही कलेला माझ्या कधी नाही म्हणाले नाहीत. आता मी गिटार सुद्धा शिकायला सुरुवात केली 10वी झाल्यानंतर, त्याला सुद्धा काही अडचण वगैरे काहीच नाही. काय शिकायचं ते शिक, अभ्यास सुद्धा काही दडपण नाही की तू असंच करायचं तसंच करायचं, असं काही नाही. आजी आजोबा दीदी, माझी बहीण मोठी, वडील, सगळ्यांचंच, आई, या सगळ्यांचेच आशीर्वाद आहेत आणि सगळे पाठिंबा देत आहेत चांगला. खूप महत्वाचं आहे हे आपल्या आयुष्यात, घरातल्यांचा पाठिंबा असणं आणि आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देणं, तसं वातावरण आपल्या आजूबाजूला तयार करणं. आता तू बासरी सुद्धा आणलेली आहेस, त्यातली एक झलक आम्हाला ऐकायला नक्की आवडेल तुझ्याकडून. चालेल चालेल. खूप छान, मस्त, खूप सुंदर वाजवलीस. अगदी मंत्रमुग्ध व्हायला झालं तुझं हे सगळं ऐकताना, आणि हे थांबू नये असं वाटत होतं, एवढं तू खूप छान वाजवलंस. किती वर्ष झाली तुला या सगळ्यामध्ये किंवा हे तू सगळं वाजवतेस? बासरीचं म्हणायचं झालं तर 7वी, म्हणजे आता 3 वर्ष झाली. 7वी मध्ये मी पहिली उभी असते ना बासरी, ती पहिली शिकले. 1 वर्ष झालं, नंतर बाबा म्हणाला आता 8वी घे, मग ऑनलाईन ही घेतली बासरी. आणि नंतर त्याच्यावरती युट्यूबवरती जसे व्हिडिओ मिळतील नोटेशन बघून, माझी मैत्रीण आहे एक प्राजक्ता भिडे, ती हार्मोनियम वाजवते, ती स्वतः नोटेशन सांगते, मी ते वाजवते, असं असं सुरू असतं आमचं.
अच्छा. म्हणजे तू कुठे शिकली आहेस की तुझं तू हे सगळं आत्मसात माझं करते? माझं हां. माझंच आहे. हो हो. हं. आणि जेव्हा तुम्ही मित्रमैत्रिणी बसता तेव्हा हे सगळं करता, तिथे काय वातावरण असतं तुझ्या क्लासमेटचं? आता माझ्या मैत्रिणी सगळ्या, म्हणजे आता जी दुसऱ्या नंबरला आली आमच्या शाळेमध्ये, ती पण माझी मैत्रीण आहे. नंतर आणि एक 5व्या 6व्या नंबरला आहे, ती पण मैत्रीण आहे. आमचा असा एक ग्रुप आहे. आम्ही ग्रुप स्टडी सुद्धा करतो शाळेमध्ये. एकमेकांना समजावणं असेल वगैरे, ते म्हणजे सायन्स मधल्या काही असतील अडचणी वगैरे तर त्या. आणि आमच्या शाळेमध्ये एक संगीत ग्रुप आहे. प्रसाद शेवडे सर आणि कोयंडे सर हे आम्हाला मार्गदर्शन करतात संगीताचं. आमचा गॅदरिंग मध्ये कार्यक्रम सुद्धा असतो. मग आम्ही एकत्र मिळून असे बरेच कार्यक्रम करतो शाळेमध्ये. त्यामुळे ह्याला वाव मिळतोय कलेला कुठेतरी आमच्या सगळ्यांच्याच, सरांच्या मार्फत असेल. त्यामुळे खूप छान आहे शाळेत वातावरण. हो हो. पण आता पुढचे प्लॅन काय आहेत तुझे भविष्यातले? काय करणार आहेस तू? काय ठरवलंयस? आता सायन्स स्ट्रीम फिक्स केलंय मी. सायन्स स्ट्रीम मध्ये करणार आहे. जेई नीट जरा नको म्हणते, कारण त्याच्यात गेलं की हे मागे पडतं. म्हणजे हे करायचंच आहे याच्या बरोबर, पण सीईटी देऊन पुढे रिसर्च वगैरे असतात ना, त्याच्यामध्ये जाऊन मग वेगवेगळे एक्झामिनेशन असतील त्याच्यामधून पुढे, किंवा मॅथ्स मध्ये स्टॅटिस्टिक्स असेल. अजून या वर्षात मी रिसर्च करणार सगळ्यांच्या मार्गदर्शनाने. आधी बघणार कुठला विषय मला आवडतोय 11वीतून आणि मग ठरवणार. आता लगेच फिक्स नाही केलं मी असं. बरोबर. पण असं स्वप्न असतं ना आपलं, आपण काहीतरी ठरवतो, मला हे करायचंय, मी हे बनणार आहे. मग आता काही जण असतात त्यांना शिक्षक व्हायचं असतं, डॉक्टर व्हायचं असतं, इंजिनियर व्हायचं असतं. असं तू काही तुझ्या बाबतीत ठरवलंय का की तुला आवड आहे? थोडं सायंटिस्टच्या ह्याच्यामध्ये वगैरे जाईन, प्रोफेसर वगैरे, त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. बरं. पण आता शेवटचा प्रश्न, तू जसं सांगितलंस की तू अगदी काटेकोरपणे नियोजन केलं, त्यामुळे पुढे ताण आला नाही. म्हणजे पहिल्या दिवसापासून तू याचं सगळं नियोजन करून इथपर्यंत आलीस, एवढे चांगले मार्क्स मिळवलेस तू. तर तुझ्यासारख्या अशा विद्यार्थ्यांना तू काय सल्ला देशील, मार्गदर्शन करशील या निमित्तानं? आता 9वीतून 10वीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना एवढंच सांगेन की अभ्यासाचा आपण जो कंटाळा करतो, म्हणजे काही मुलं विचारतात, माझ्या मैत्रिणी आहेत लहान, एवढा अभ्यास कसा करतेस का असं विचारतात. पण अभ्यासाचा कंटाळा कशाला करायचा? मेन म्हणजे अभ्यास म्हणजे काय, आपण काहीतरी नवीन शिकतो. माणूस हा जिज्ञासू असतो, म्हणजे त्याला काहीतरी जाणण्याची नवीन आशा असते ना. तर आपण काहीतरी नवीन शिकतोय असं समजून अभ्यास केला तर तो त्यात मजा सुद्धा येईल आणि अभ्यास करायला असं कुठलं टेन्शन येणार नाही, भीती पण वाटणार नाही. ते सगळं व्यवस्थित सुरळीत होईल. आणि नंतर आताचा जो मोबाईल आहे, मोबाईलचा अतिरेक नक्कीच वाईट आहे. पण त्याचा समजा चांगला उपयोग केला, म्हणजे आता युट्यूबवरती खूप व्हिडिओ येतात, म्हणजे गणित कुठला, आता ChatGPT वरती गणित टाकलं की लगेच सोडवून मिळतं, सगळं आहे उपलब्ध. हातात मोबाईल आहे, त्याचा जर चांगला उपयोग केला तर वरदान आहे नक्की, वाईट केलं तर ते शाप आहे. आणि जे छंद आहेत आपले ते कुठेतरी मागे पडू नयेत, ते ह्याच्यासोबतच पुढे न्यावेत, कारण त्यांचा फायदा देखील होतो. मार्क्स आता माझे सुद्धा वाढले गांधर्व महाविद्यालयाच्या परीक्षा दिल्यामुळे. त्यामुळे अभ्यास आहे की अभ्यास तसं नको, बाकी पण घ्या बरोबर असं. आणि आता हाताची 5 बोटं सारखी नसतात, प्रत्येक मुलं वेगळं आहे. काही काहींना अभ्यासात इंटरेस्ट आहे, काही गाण्यात असतील, काही स्पोर्ट्समध्ये, तर काही नाट्य साहित्य ह्याच्यामध्ये. तर जी आपली आवड आहे आपण आपल्यामध्ये शोधा ती, आणि मग त्याच्यानुसार तुम्ही आपलं करिअर निवडा, आपल्या आवडी जपा. कोणतरी जबरदस्तीने सांगतंय की हेच कर तसं नको. आपली आवड असेल ती जपून काय ते करा, एवढंच सांगायचं आहे. खूप सुंदर, खूप कमी शब्दात तू मस्त समजून सांगितलंस. आणि तुझं कौतुक सतत वाटतंय. तुझं वय लहान आहे, पण जी तुझ्याकडे प्रगल्भता आहे, विचार करण्याची जी तुझी क्षमता आहे ती फार मोठी आहे. आणि हेच सांगेन, म्हणजे मार्क्समध्ये आपण कुठल्याही विद्यार्थ्याला तोलू शकत नाही, पण जेव्हा आपण मेहनत घेतो त्याचं फळ आपल्याला मिळतं, आणि तेच तुलाही मिळालेलं आहे. यासाठी तुझं विशेष कौतुक. अशीच तुझी वाटचाल खूप सुंदर पद्धतीनं राहू देत, असेच चांगले मार्क्स तू मिळवत राहा.
हा एक शिक्षणातला प्राथमिक टप्पा टप्पा, आहे. हो, हो. तू खूप उत्तमरित्या तू पार केलायस, पण असे अनेक टप्पे तुझ्या आयुष्यात येत राहणार आहेत. त्या सगळ्यासाठी तुला शुभेच्छा. धन्यवाद. तुझं, तुझ्या कुटुंबियांचं, आपल्या सिंधुदुर्गचं नाव असंच उंचावत राहा. आणि जे तू म्हटलंस की तुला सायंटिस्ट बनायचं आहे, तर त्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं तू तुझा विचार करतेयस किंवा आजूबाजूच्या गोष्टींचा विचार करतेस, तर ते माणूस म्हणून जगण्यातला किंवा वागण्यातला आणि इतरांचा विचार करण्याची जी तुझ्यातली वृत्ती आहे ती अशीच कायम ठेव. हो. पाय जमिनीवर राहू दे. हो, हो. यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही माझी कोकणसाद लाईव्ह मार्फत मुलाखत घेतली, माझी दखल घेतली, त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद. आणि पुन्हा एकदा तुला शुभेच्छा रातनी. तर ही होती 10वी उत्तीर्ण झालेली आणि सिंधुदुर्गातून 100% मिळून पहिली आलेली रातनी कुलकर्णी, जिनं आज आपल्याशी संवाद साधलाय आणि महत्त्वाचा संदेश सुद्धा तिच्यासारख्या विद्यार्थ्यांना दिलाय. ताण घेऊ नका, नियोजन करा आणि जे तुम्हाला आवडतंय त्यामध्ये तुमचं करिअर करा, असा खूप सुंदर सल्ला तिनं या निमित्तानं दिलाय. आता आपण इथंच थांबतोय. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.